महाराष्ट्रातील जे वरिष्ठ नागरिक आहेत त्यांची गेल्या 1 वर्षापासून पगार बंद करण्यात आली आहे आणि या लोकांची पगार बंद करण्याचं नेमकं खरं कारण काय? तसं पाहायला गेलं तर बऱ्याच लोकांची पगार चालू आहे, परंतु सगळ्यात जास्त संख्या जर कोणाची असेल तर बंद वरिष्ठ लोकांची संख्या ही जास्त वाढत आहे आणि ही संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे। या लोकांच्या पगारी बंद करण्याचं नेमकं खरं कारण काय? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनात आणली खरं, रडत पडत का होईना पण दर महिन्याला त्यांच्या अकाउंटवर पैसे पडतात। आपापाचा माल गपापाला येतो आहे का? वरिष्ठ लोकांची पगार बंद करून हीच पगार लाडकी बहिणीला पुरवली जात आहे का? जर तसं असेल तर लाडकी बहिणीच्या अगोदर वरिष्ठ लोकांचा अधिकार आहे आणि तो अधिकार त्यांना दिलाच पाहिजे। म्हणून माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की या ज्या लोकांच्या पगारी तुम्ही बंद केल्या आहेत त्यांच्या मात्र पगारी तात्काळ चालू करण्यात याव्या, कारण या गोरगरीब जनतेसोबत तुम्ही राजकारणी खेळ तर नक्कीच खेळू नका। जय हिंद, जय महाराष्ट्र।